नमस्कार मंडळी, प्रियांका वाळंजस किचनमध्ये तुम्हा सर्वांचे खूप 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 स्वागत आहे। जर तुम्ही आमच्या चॅनलवर नवीन असाल तर आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राइब करा। चला तर मग पाहूया आजची रेसिपी। आजची रेसिपी आहे तांदळाची भिरडी। गणपतीच्या 11 दिवसातील हा एक नैवेद्याचा प्रकार आहे। ही तांदळाची भिरडी विशेषतः कोकणामध्ये गणपतीला नैवेद्य दाखवण्यासाठी बनवतात। अगदी पटकन होणारा पदार्थ आहे, साहित्य सुद्धा कमी लागतं। 15 ते 20 मिनिटांमध्ये हा पदार्थ बनतो, तर या गणेश चतुर्थीला नक्की बनवून बघा। साहित्याचं प्रमाण डिस्क्रिप्शनमध्ये दिलेलं आहे। चला तर मग सुरुवात करूया रेसिपीला। इथे मी 1 वाटी तांदळाचं पीठ घेतलेलं आहे, त्याच वाटीने पाणी घेऊ। 1 वाटी पिठाला 1.5 वाटी पाणी एकदम बरोबर होते। पाणी थोडं गरम झाल्यावर गूळ घालू। किसलेलं खोबरं घालून मिक्स करू। वेलची पावडर आणि चवीपुरते मीठ घालूया। गोडाच्या पदार्थामध्ये मीठ घातल्यावर त्याची चव आणखी वाढते। आता तूप घालून व्यवस्थित मिक्स करून घेऊ। गूळ पूर्णपणे वितळला आहे। आता पीठ घालून व्यवस्थित गोळा होईपर्यंत परतून घेऊ। गॅस चालूच आहे आणि तोही मंद आचेवर ठेवलेला आहे। पिठाचा असा गोळा तयार झालाय। गॅस सुद्धा बंद केलेला आहे। आता हे पीठ परातीमध्ये काढून घेऊ। पीठ थोडे थंड झाल्यावर तेल लावून छानपैकी मळून घेऊ। हे बघा, पीठ व्यवस्थित असे मळून झालेलं आहे। आता हाताला तेल लावून घेऊ। आणि पिठाचा एक छोटा गोळा घेऊन हातावरच अशी सुरळी बनवून घेऊ। आणि दोन्ही टोकं एकमेकाला जोडू। जोडताना प्रेस करू, त्यामुळे भिरडी दिसायलाही छान दिसतात। तुम्हाला हातावर बनवायला जमत नसेल तर तुम्ही पोळपाटावर थोडं तेल लावा आणि त्यावर छोटा गोळा ठेवून हाताने फिरवत जा। पटकन आणि एकसारखी भिरडी बनते। जास्त जाड किंवा पातळ बनवायची नाही, तर मध्यम आकाराची ही भिरडी बनवा। ही भिरडी कोकणात गणपतीला नैवेद्यासाठी बनवली जाते। तेल गरम झालंय, आता त्यामध्ये भिरडी सोडून गोल्डन रंगावर तळून घेऊ। तळताना गॅस लो मीडियम ठेवायचा आहे, त्यामुळे काय होईल, भिरडी आतपर्यंत चांगली शिजली जाईल। 1 ते 2 मिनिटांनंतर पलटी करू। असे दोन्ही बाजूंनी गोल्डन रंगावर तळून घ्यायचे आहेत। ही भिरडी तळायला 10 ते 12 मिनिटे लागतात। हे बघा, भिरडी आपली तळून झालेली आहे। आता अशी सर्व भिरडी तळून घेणार आहे। एकदम खुसखुशीत आणि चवीला खूप अप्रतिम लागतात। या गणेश चतुर्थीला हा नैवेद्याचा प्रकार तुम्ही नक्की बनवा आणि कमेंटमध्ये कसं झालं ते सांगा। रेसिपी कशी वाटली हे कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओला जरूर लाईक करा। व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद।